झाड एवढं मोठं झालेलं आहे आणि अजून काही एकही बी उगलेलं नाही, बाकीची दोनच या उगल्यात फक्त. आणि इकडे अजून तर कालच लावलं, त्यामुळे इकडे काय उगायचा प्रश्नच येत नाही अजून. राघव सकाळी सकाळी उठून बसलाय. सो माझे मिस्टर आणि गाऊ शाळेत गेले, माझे मिस्टर जस्ट ऑफिसला गेलेत आणि आता वाजलेले आहेत 7. तर पाहू शकता अशा प्रकारे खाली दिसतंय, खूप छान वाटतं मला असं इथे बघायला. आणि आता राघवला आंघोळ घालून घेते, मी आंघोळ वगैरे करून घेते, त्यानंतर क्लिनिंग करेल मी. तर चला आता आवरून घेऊ, कारण आज आम्हाला बाहेर जायचं 9 वाजता. सो पटपट आवरून मग रेडी होऊन जाऊ, कारण आज आहे आमची किटी पार्टी. सो आज गरब्याची थीम आहे आणि चला तर आवरूयात पटपट, म्हणजे आपल्याला रेडी व्हायचं. आणि आता राघव झोपेन आंघोळ वगैरे घातल्यावरती, त्यामुळे म्हटलं आम्हाला तिकडे जायचं म्हणून त्याला पटकन आंघोळ घालायची, नाहीतर आम्ही 10-11 वाजता आंघोळ करतो. हॅलो, आणि आम्ही आता निघालेलो आहोत अबू शगाराला. तर रेणू आणि मी आणि आमची दोन मुलं अशी दोघं आम्ही चौघजण निघालो. तर कृतिका तिकडनंच येणार आहे कारण तीही आमच्यासोबत असते, परंतु अबू सागराला जाणं खूप कठीण आहे. चला, ऊन नाही झालं आहे अजून, 9 वाजलेले आहेत आत्ता आणि आजची किटी असणार आहे गरबा. सो तिथे जाऊन आम्ही मेकअप करणार आहे. आणि आम्ही अशा प्रकारे प्राजक्ताच्या घरनं रेडी होऊन चाललेलो आहोत. आता फक्त जॅकेट घालायचेत ना, आता फक्त या दोघींना जॅकेट घालायचे राहिलेत आणि ते मुलं मस्त हा. आणि खूप 11:30 वाजलेले आहेत आत्ता आणि खूप सामान आहे आमच्याकडे. बिरयानी है, गट्टे वाले राइस है, राजस्थान की स्पेशल है. अच्छा. और ये राजस्थान का मूंग दाल हलवा है, इसको बोलते हैं पकवान. पकवान इस पे ये दाल है, इसको इस पे स्प्रेड करके, इसको इस पे स्प्रेड करना है. म्यूजियम में रखते हैं.
स्प्रेड करके अनियन टमाटो सब डालना है। इस पे ये ओनियन प्लेट रखो ना नीचे, नहीं तो गिरेगा। कुकुम्बर, टमाटो, ऑक्शन होगा इसका अभी। दोनों चटनी, ओके, और ये जीरा पाउडर बना के रेनू को खिलाना है। बिना लाइन में घड़ी है। वन मिठा में लाल मिर्ची लगती थोड़ी। और ये इधर रखी ना। वेट, लाल मिर्ची, वेट, स्टॉप, स्टॉप। मुझे तो लगा इतनी डाल जाएगी अब उसमें। है बाद में बोलना है, कम और बोलना है बेसन पे पाई। एंड दिस इज कॉल्ड दाल पकवान। अच्छा, थैंक यू। ऐसे खाते बहुत अच्छा बना है। ऐसे खाते हैं या स्पून से खाते हैं? नहीं ऐसे खाते हैं, तोड़ के। नहीं नहीं नहीं, दाल लगाए चटनी बनाऊंगी आपको। ओके, मैं आपको बताऊंगी ना। अभी जैसे ये एकदम प्लेन रह गया, इसको कभी भी बना। अच्छा, और इस पे ग्रीन ब्लाउज है। ये वाली दिखाना, नीचे वाली एक थी ना। ये बहुत अच्छा लगेगा, सबसे अच्छा लगेगा। सारे ही लेके जाओ रेनू। ये बहुत अच्छा लगेगा। हाँ सही है, चले मेरा डाल दिया। रेनू सब ले ले, मेरे पास भी है सेम। हाँ, मैं तो फिर से लेके पहन लूंगी। ये अभी खुल रही है मैं सारी जरा। नहीं बहुत अच्छी है वाली, बहुत अच्छी साड़ी है। मैं कोई और दूसरा से मैं ये बता दो। ये सिंपल है, ये भी बहुत अच्छा होगा। ये फट्टी की है ये वाली। ए नहीं, मैं ब्लाउज सिंपल पहननी है। ये ब्लाउज नहीं होता है इसमें, ऐसी साड़ी में आता नहीं है। ये देखो, ये भी पर्पल में ऑरेंज में है। विदाउट ब्लाउज है शायद, इससे कुछ और नहीं आता। ये भी मस्त है। नहीं, विदाउट ब्लाउज है ना ये। ये वाली ज्यादा कॉस्टली नहीं है, 30-30 की है ये वाली। ये वाली 30 की है। हाँ, मैं बताऊँ तो पहले भी देख के बताऊँगी। नहीं हमने तो दिया नहीं है 30 और ये भी दे दो 30 में। ये भी 30 वो रेड वाला बहुत अच्छा। हाँ ये भी 30 है, तो ये भी उस रेड में। ये फिरोजी कलर है। कलर है ये लड्डू पिंक। इसमें ये एकदम रानी कलर है वो रेड का। हाँ रेड कलर। ये वाला नीचे वाला दिखाना नेहा। ये डांडिया मिला है आपका ना? आपका नेहा, ये मैं ले लूंगी। मैं हस्बैंड को पूछ के। ये मल्टी कलर है, ये मस्त है। कितना 30 है? ये तो 30 है, उससे पहले बोला। तुम पहले मिक्स कर लो। सारे बोल रहे हैं हस्बैंड को मुझे तो ये सारे लेके जाएगी। नहीं नहीं, ये तो उसमें भी सही लगा। लाल कलर तो प्लेन नहीं। मेरे को हस्बैंड को पूछना कोई भी। आणि ॲक्च्युली मला साडी नव्हती घ्यायची, परंतु मला ही साडी खूप आवडली। सो मग मी विचार केला की मी घेईल ती साडी। ही पिंक कलरची साडी होती ती। आणि इथे माझी मैत्रीण आहे नेहा, तर ती बिझनेस करते, राजस्थानवरून डायरेक्ट साड्या आणते। तर जास्त म्हणजे महाग नाहीत, रिझनेबल रेटमध्ये आहेत साड्या। आणि वर्कवाल्या साड्या आहेत, खूप छान साड्या होत्या। तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवल्यात अशा प्रकारे साड्या आहेत। आणि यातली एक मी घेतली साडी, मला खूप आवडली ती। आहेत 6:30, तुम्ही पाहू शकता 7:30 वाजायला आलेत। तर आल्यानंतर झोपलो होतो आम्ही, दोन तास सगळे उठ झोपलो का हो। आता झोपली होती थोडा वेळ आणि उठली, तिचं थोडंसं डोकं दुखतंय। परंतु तिच्या स्कूलमध्ये आम्हाला क्ले वगैरे द्यायचं आहे, न्यूज पेपर द्यायचे, सो आम्हाला गिफ्ट मार्केटला जायचं आहे। आणि राघव इथे दिवा लावला होता, तर सारखा त्या दिव्याकडे बघत होता। आणि आपण नादवलं पाहू शकतो, सारखा दिव्याकडे बघतोय आणि त्याला असं लाईट दिसते। त्यामुळे राघव ते खाऊ नको, न ऐकत नाही आहे। आणि आत्ता संध्याकाळी 7:45 आले जवळजवळ, तर गिफ्ट मार्केटला जायचं, तर 7:15 झालं, तर तोपर्यंत मी भाजी टाकून घेते। आणि मी आज सुट्टीचं कालवण करणार आहे। सो सुट्टीचं कालवण म्हणजे सगळ्यात सोपं,
तर मी आता पटकन सुट्टीचं कालवण करते आणि मग चपाती करते गाऊसाठी, दोन चपाती करून ठेवते. सो तिकडून आले की पहिले गाऊला खायला घालेल, कारण तिला उद्या स्कूल आहे तर तिला झोपायचं देखील असतं. आणि मग आमच्यासाठी भाकरी बनवेल. राघव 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 काय करतो काय करतो हा काय करतो तू? ड्रॉवर काढायचे आपल्याला, आपल्याला खूप काम आहे ना. ड्रॉवर काढायचंय, साफसफाई करायची दिवाळीची, तुला क्लिनिंग करतो. दिवाळीची क्लिनिंग चालू केली तू? चालू केली हा दिवाळीची. मजा येते तुला राघव? काय मजा येते? हा आणि अशा प्रकारे इकडे सुकट काढून ठेवली आहे. तर सुकटचं कालवण एकदम साधंच छान लागतं. तर कांदा टोमॅटो आणि लसणाला फोडणी दिली आहे, मसाले घातलेत तेलामध्ये आणि हे चांगलं परतलं की याच्यामध्ये सुकट घालून पाणी घालणार. तर शेंगांचं कूट वगैरे मी नाही घालत. आणि इथे जेवणामध्ये बनवलं होता राईस, भाकरी होत्या, चपाती देखील गाऊसाठी बनवली होती आणि सोबतच सुकटीचं कालवण होतं. तर गाऊचं जेवण चालू होतं आणि शक्यतो आम्ही टी व्ही पाहता पाहता जेवण करायचं टाळतो, कारण फॅमिली टाईम जो आहे तो आपल्याला टी व्ही पाहिला की भेटत नाही, गप्पा मारल्या जात नाही. सो आम्ही असं मस्तपैकी मधल्या पोर्चमध्ये बसतो आणि जेवण वगैरे करतानाही तिथेच बसतो. गप्पा वगैरे मारल्या जातात, मुलांबरोबरही बोललं जातं, खेळलं जातं, नाहीतर पण टी व्हीमध्येच लक्ष राहतं. ॲक्च्युली मी शूट केलं तेव्हा आवाज, म्हणजे माझा आवाज जास्त मोठा नव्हता, सो त्यामुळे आवाज नाही आला. परंतु अशा प्रकारे मी ही साडी घेतली होती आणि मला खूप आवडली. तर अशी आहे ही साडी, तुम्ही पाहू शकता, लहरी हा पॅटर्न म्हणतात या साडीला. आणि ही 60 dirhams आहे. तर ॲक्च्युली तिने कमी वगैरे काही नाही केले, 3-4 जणांनी घेतली तर मग ती कमी करणार होती, परंतु एवढं आता शोधायला लागेल. सो तोपर्यंत ही साडी निघून जाईल. आणि मला प्रचंड आवडली होती साडी, सो मी घेतली होती ही साडी. Thank you.